नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ. तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे कोकणी सुयोग या चॅनलवर आणि आपल्या डेली व्लॉगमध्ये. तर आज आहे, काल सांगितल्याप्रमाणे तिसरा गुरुवार आहे. तर मार्गशीर्षचा तिसरा गुरुवार, पूजा चालू आहे, मांडायची तयारी चालू आहे आणि संध्याकाळी मस्तपैकी भजन वगैरे आहे. हां, भजनाला या, भजनाला मंडळी. तर आता पूजा चालू आहे, जरा बघूया. आणि माझ्या नाश्त्याची सोय करतो मी, कारण की सगळ्यांची आहेत उपवास. आणि हे बघा, खाली हा शिव पण आलेला आहे, लय मस्ती करतोय, लय मस्ती. तर बघूया जरा पूजा आणि मग आपण मस्त नाश्त्याची सोय आपल्या करायला पाहिजे. तिकडे चालू दे. आता मला नाश्ता काय, पराठे. आता मी बनवतो चाय. ओके ओके. मी तुला आधीच सांगितली माझ्यासाठी बनव. मग पाहिजे तुला पावाची चाय पियाची. काय बोलतेस काय मराठी. ओ हे पावट्या, हे पावट्या. त्यांनी काय तू असताना कधी बनवले? बनवलेली वाटतं ना. पण मी काय पियाली नाही. ती नाही पियत ना चाय, ती कॉफीवाली. कॉफी, नेस्ले कॉफी, कॉफी, ब्लॅक कॉफी. चला चाय ठेवते तू. हे पिलू, हे बघ. चला मीच ठेवतो चाय. भारी आहे. दाखव पिलू, छोटूस दाखव ह्याच्यात. हे घे ना. ह्याच्यात दाखव, पैसे घे ना. दाखव ह्याच्यात. हे बघ, दाखव कसं आहे, केवढूस दाखव. असं दाखव ना, इथं कॅमेरा आहे, कुठं दाखवतोस? हो, कोणासाठी आणलंय? काय नाही. ए, तो भजनाचा टाळ नाहीये, याडी आहे. रात्री वाजवायला घे. फायनली चाय आता आपली उकळते. पूजा ताई थोडं पूजा करून गेलेली. काय दिलंय तुला? हा, तिकडे नको जाऊ ना. हा, पाणी इकडे पी पाणी. हा, चालू आहे. आपण आता तयारी झाल्यावर बघूया. ओके ओके. हा, पिये पाणी, पी, तुझंच आहे बाई. तर पूर्ण मांडून होऊ दे, मग बघू. आपण दाखवतो तुम्हाला. मग नाश्ता करू आणि ऑफिसला जाऊ देऊ. मग संध्याकाळी ऑफिसवरनं आल्यावर बघायलाच आणि एन्जॉय करा. हे बघा, पूजा वगैरे झालेली आहे मांडून. हा बघा, यडिया. चल, हे पैसे ठेवदार. पूजा झालेली आहे मांडून, मस्त वगैरे बघू. संध्याकाळी बघू. हा म्हणा, संध्याकाळी बघू. मी पुस्तक वाचायचं आणि आरती. आज पण आरती करायची आपण. आरती करायची ना आज. हा, आरती करूया. हे पुस्तक संध्याकाळी वाचायचं, आता नाही. अरे शिव वाचतोय भाई, शिव वाचतोय पुस्तक. हा वाच, पाय नीट बस. हा, बस बस. समोर बसायचं, तिकडे नाही बसायचं. समोर या, समोर इथं बसायचं पुस्तक वाचताना. पुस्तक वाचताना समोर बसायचं. हो, फुलं आणलेत मम्मीने, अष्टरची फुलं. चला, तर आपल्याला जायचं ऑफिसला. नाश्ता पण झालेला आहे आपला. तर आता ऑफिसला निघूया, पाय पडूया आणि ऑफिसला जाऊया आणि संध्याकाळी भेटूया आपण. ओके. अरे हो, सॉरी, पूजा करतोय भाई, पुस्तक वाचतोय. पप्पा वाचतात ना, तशी ऍक्शन करतोय. चला, संध्याकाळी भेटू. मित्रांनो, आलेलो ऑफिसवरून घरी आणि इथं पुस्तक वाचून झालेलं आहे. आता आरती होईल. तर वेळ छोटा केला आहे, कारण की भजन मंडळी येतील. थोडं आवरावर चालू आहे. तर आता आरती करूया आणि नंतर आता येतीलच थोड्या वेळात भजन. तर आपली गँग पण येईल भजनाला. हो, कोण येते सांगितलं तर आहे. तर चला, आरती करून घेऊया. गेलो, चला आरतीला. सुख करता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, नुर्वी पूर्वी प्रेम कृपा दयाची, सर्वांगी सुंदर उठे तुलाची, कंठी जवे माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव
जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती दर्शन प्रेमान कामना पूर्ती जय देव रत्नागरा गौरी कुमरा चंदनाची ओटी कुमकुम केश्वरा हिरे जडित मुकुट शोभा तो भरा वृंद पुरे चरणी गागरिया जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती दर्शन प्रेमान कामना पूर्ती जय देव लंबोदर पीतांबर परिवर वंदना सरस्वत वक्र सुगती मैना रामाचा वाटपा आहे सगळा संकष्टी पावावे निर्माणी रक्षावे सुरवर वंदन जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती दर्शन प्रेमान कामना पूर्ती जय देव पुस्तक वाचून झाले, आरती झालेली आहे. आता इकडे जेवण पण चालू आहे नैवेद्यासाठी आणि इकडे आम्ही रेडी आहे. कधी पण येतील भजन मंडळी. तर आणि इकडे मामी आणि पाचा इकडे मस्ती चालू आहे. तर चला येतीलच आता थोड्या वेळात. आले की मग तुम्हाला दाखवतो. आता सगळं व्यवस्थित आपण केलेलं आहे. येतील तर यांना पहिला फोन करतो कोण येतात बघू. भजन मंडळी आलेत. आपण इकडे घेऊ. रितेश भाऊ आलाय, इकडे मानव आलाय आणि पब्लिक आले. आता बघायलाच तुम्ही भजनामध्ये हे इकडे मध्ये नंतर जा ना. इथं आधी इथून नंतर तुला बोललं की ठीक आहे. चला आता स्टार्ट होईल. बघूया कुठलं भजन. साईनाथ वारकरी भजन. हा सद्गुरु मिळाले आदेश. भेटले सद्गुरु मिळाले आदेश. काया वाचा मने करीन मी सेवा. नका करू हे विष्णुदासा. नका करू हे विष्णुदासा. कवर दे पंढरीनाथ भगवान की जय. आई लक्ष्मी माते तुझा विजय असो. शिवाजी महाराज की जय. काय नाही हरी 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 जय जय राम कृष्ण हरी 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 जय जय राम कृष्ण हरी.
इकडे गुलाबजाम वाटप आता. गुलाबजाम वाटप होणार आहे. ब्रेक झाला ब्रेक. हे करण गुलाबजाम आहे भाई. गुलाबजामुन थोडा रसा डालो रसा. चम्मच घे रे तिथला चरण. चम्मच काय एक देऊन टाकतो. पहिलं देवाला बरोबर.
उभेची नको गुण तारकार गुणायका मागणे सकल अंबिका माते की जय सर्व सद्गुरु साईनाथ महाराज की जय जागे वाले की जय हॅलो माईक ते पप्पा माईक घेतल्याशिवाय का ते बंद करणार आहेत काय श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय कृष्ण महाराज की जय सुखदेव की जय वारकरी भजन मंडळ रामजीनगर या आमच्या शब्दा मुक्नापुराच्या शब्दाला मान देऊन छोटीशी वाणी किंवा दोन अभंग बोलले तर आम्ही मुक्ना पाहिजे होते त्यांचे आम्ही हार्दिक अभिनंदन करतो आणि असेच आम्हाला सहकार्य करावे आणि याच्या पुढे आम्ही त्यांना सहकार्य करावं एवढीच शुभेच्छा आणि सर्वांना बोल ना काढू नाही वाचू जाऊन उद्या बसायचं नाही 2 मिनिट झाला ठीक आहे तो आता घालता इथेच राहा ऐकला हा जाऊ नको वरती बाबू मला पाहिजे तुला पाहिजे तर मित्रांनो भजन वगैरे झालेलं आहे मस्तपैकी मजा आली मस्त वाटलं जरा छान वाटलं आणि एकदम मस्तपैकी नंतर बोलू तुम्हाला नंतर घेतो मी बोलायला तर आता उपवास आहे मम्मीचा ऋतूचा तर जेवून घेऊया मी घेतो जेवून घ्या आणि आता मेनू बघूया आता नाही मेथीची घेईन ना मी वालाची नाही तर आता जेवून घेऊया उपास सोडतील आपल्याला उपास नाही आता मेनू काय बघूया आज व्हेजच थांबा दाखवतो भाकरी वाटाण्याची भाजी लाल चवळी लाल माटा टमॅटो काकडी मिरची आणि इकडे पापड आई ताई पापड तिकडे बाजूला आहे बर्थडे तर तिकडचा आवाज येतो हॅपी बर्थडे तर जेवूया नाही वांगा नाही तर तुम्हालाच दिलं वांगा ते जेवून घेऊया त्याच्यामुळे आणि नंतर मी तुम्हाला भेटतो परत ओके ही तर मंडळींनो मित्रांनो सर्वांनो आजचा दिवस पण संपलेला आहे आपला तर कसं वाटलं ब्लॉग तुम्हाला भजन वगैरे गावची आठवण झाली सगळ्यांना 100% तर छान वाटलं जरा मस्त वाटलं एकदम गुरुवार पण होता भजन पण घरी झाले सगळे आपले अक्षय सोडून सर्व होते तर नक्कीच तुम्ही पण ब्लॉग एन्जॉय केला असेल तर कमेंटमध्ये सांगा कसा वाटला ब्लॉग आणि कोणाकोणाला आठवण आली गावची तर भेटूया आपण उद्या तो कसा वाटला ब्लॉग ते कमेंट सांगाच आणि लाईक शेअर आणि जे नवीन आहेत त्यांनी सबस्क्राईब करा भेटूया आपण उद्या जायचं आहे बाहेर पण बघू ब्लॉग बनवू काहीतरीच छोटा का होईना पण बनवूया आपण आजचा ब्लॉग मोठा आहे पण नक्की पूर्ण बघितलंच असेल पूर्ण तर भेटूया उद्या चला शुभरात्री